मस्त वाफ येली आणि मस्त आपले उकडून झालेत. हे बघा पटकन उकाळली पानातून. हे आता मधसून कापतलंय. मस्त काकडीचे किस पण येल्यात आणि पुरण पण मस्त मधोमधच बसला, म्हणजे कुठूनही बाहेर नाही इला. श्रावण महिनो येलो की गावातल्या माणसांची लगबग चालू होता. अळी घालूची, काकडी दोडकी ह्या सगळ्या घालूची लगबग चालू होता. आणि त्याच लगबगीत येतात गणपती. आणि गणपतीच्या आधी घालतात हळद रुजत आणि ती हळदीची पानं येतात 10व्या दिवशी. आणि 10 दिवसांनी हळदीची पानावर इली की गणपतीसाठी नैवेद्य म्हणून हळदीच्या पानातले पातोळे म्हणून दाखवतात. नमस्कार, मी स्नेहा, परब किचनमध्ये आपलं स्वागत. मी आज तुमका तेच हळदीच्या पानातले काकडीच्या किसातले पातोळे दाखवते. मी गावठी काकडी घेतलंय. एका गावी पिकलेला तवसा पण घेतात, दा पिवळा होता. आता मुंबईत मका ही गावठी काकडी गावली ती मी घेतलंय. ह्याचो पुढचो फक्त देठ काढतलंय आणि ह्यो देठ असो एका चोळायचो, म्हणजे काकडीचं कडू असात तर त्याचा कडूपणा निघून जाता. ह्यो बघा, ह्यो बाजून असो फेस येता, ह्यो फेस आपल्या कसो काढून टाकायचो या देठासोबत. ह्यो बघा तो टाकून द्यायचो त्या देठा कसो चोळून, म्हणजे काकडी काही कडवट लागणार नाही. आणि तसाच नाही जर तुमका समजला तर काकडी थोडीशी बट लावून चाकून बघायची कडवट आहे की नाही, नाहीतर ती वापरायची नाही, नाहीतर सगळे पातोळे आपले कडू होते. आता हिची मी साल काढणार नाही, बरो कलर येता पातोळ्यांका, साली सकटच किसतंय. अशी आपली आता काकडी किसान झाली. आता भुतूर काय काय बिये पडलेत, पण माका वाटतं ते बिये शिजतले, नरम होतले. हे बघा, एकदम जून काकडीचे बिये नरम नसतात, हे बिये नरम. तांदळाच्या पिठाचं रवो मी तुमका बोरा केलंय, त्याच्यामध्ये दाखवलंय कसा करायचा आता, तरी पण आता सांगतंय. ह्यो मी तांदळाचं रवो घेतलंय. हे तांदूळ धुतलंय रात्री आणि रात्रभर सुकवलंय फडक्यावर घालून, आणि त्याचं मग सकाळी मिक्सरात असो जाडसर रवो काढून घेतलंय. एकदम बारीक पीठ नाही रवा. अगदीच तुमच्याकडे नसात ह्यो रवो आणि नाही जर तुमका रवो काढूचो असत तर तांदळाचा पीठ घातलाच तरी चालत. ह्यो जो काकडीचो किस येलो त्याच्यात आपल्याक ह्यो तांदळाचो रवो मावात तेवढो घालूचो. आपल्याक उकड काढूची म्हटल्यावर गॅस पेटूकच वही. त्या गॅसवर मी आता कढई ठेवलंय आणि ह्याच्यात मी आता काकडीच्या किसात उकड काढून घेतलंय. अर्धो चमचो तूप घेतलंय. आता ही काकडी जी किसून घेतलं ती घालतो आणि ह्याच्यात थोडासा पाणी घालायचा, कारण आपलं पिठाचा अंदाज आणि काकडीचा अंदाज येऊ खयो. हे बघा, मी पाववाटी पाणी घेतलंय, ता घातलंय. अर्धा चमचो मीठ घालतंय आणि हो लिंबाच्या गोळ्या एवढो गुळाचो खडो. हे गुळाचो खडो घातलो ना की पिठाक मस्त चव येता, म्हणजे बाहेरचा कवारा ना तर छानच लागता. तसं आपण चूरणामध्ये गुळ घालतलो पण कवर मस्त लागता. आता एका रटमटान चांगलो कड येऊ दे. आता एका कड येलो गॅस बारीक करतोय आणि ह्याच्यात मी आता ह्यो रवो घालून घेतोय. फक्त घालतोय, ढवळत नाही. आणि ह्याच्यावर आता झाकण ठेवतोय. रवो टाकले मी झाकण ठेवलंय. आता मी उघडून बघतोय. आता ह्या आपण ढवळून घेऊया. तुमका असा वाटला की ह्या पातळ झाला तर वायच असं रवो तांदळाचं किंवा तांदळाचा पीठ ता मारायचा, नाही तर पाणी जा आता नाही घातलास तरी चालत. पण माका वाटतं या मी घातलेला ता बरोबर झाला. सगळा पीठ बघा सुकला. याच्यात गॅस घालवले नाही, बारीक गॅसवरच ढवळून घेतोय. जशी आपण पिठाक उकड काढतो ना मोदकाच्या, तशीच उकड काढूची. आता ह्याच्यावर परत मी झाकण ठेवतोय आणि गॅस घालवते. आता ह्या थंड होईपर्यंत आपण थंय सारण करूया. आता सारण करूसाठी मी कढई घेतलंय आणि गॅस पेटवते. कढई तापूसाठी आधी गॅस मोठीच करूची लागता. उतरला पाणी सुकला की आपली कढई तापली. परत आपण 1 चमचो तूप घेतलं. अर्धी वाटी खोबरा घेतलंय, म्हणजे अर्धी नारळाची वाटी. ही वाटी फुल भरली आहे. वायस तुपात मी खोबरा परतून घेतलंय. त्याच्या लगोलग आता मी ह्या घालते गुळ. मी बारीक चिरून घेतलेलं आहे.
अर्धी वाटी खोबरा असतात ना नारळाचा तर पाऊण वाटी गूळ लागतात. ह्याच्यात जर तुमच्याकडे खसखस असतात ना आवडत असतात तर तुपावर खसखस भाजायची आणि मग त्याच्यावर गूळ आणि खोबरा घालायचा. आणि खसखस नाही तर तुमका तीळ असले तरी चालतात. जुनी माणसं तीळ पण घालायची सारणामध्ये. हां, तुमका जर आवडत असेल तर याच्यात काजू बदाम ह्यासुद्धा घातलास तरी चालत. मी 1 चमचा तीळ घेतलं आहे. तीळ काय तुपावर घालायचे नाही, ते असेच वरती सारणात घालायचे आणि ते पण परत ह्याच्यात परतून घ्यायचे. तीळ घातल्यावर सारण मस्त दिसतं. आता आपला सारण झाला. आता ह्याच्यात सगळ्यात शेवटला मी घालतलं आहे वेलची पावडर. ही 1 चमचा मी वेलची पावडर घेतलं आहे ती घालतं आहे. नुसती मी वेलची पावडर नाही घातलं आहे, त्याच्यामध्ये सुंठ वायस घेतलं आहे, ह्या घेतलं आहे, जायफळ घेतलं आहे आणि वेलचीची 5-6 पाकळे घेतलं आहे. नुसतीच वेलची मिक्सरात लागत नाही. मग ह्या सगळ्या घेतला आणि त्यात थोडीशी साखर टाकली की मस्त वाटतं. सारण झालं आपला. आता मी गॅस घालवतोय. आता आपण आपली उकड थंड झाली आहे. आता ती एका ताटात काढून घेऊया आणि मळूया. 1 वाटी तांदळाचा रवा होतो पण फुलान किती झालो तो बघा. गरम गरम हा, एकदमच थंड नाही झालो हा, तेव्हाच मळून घेऊया. नाही तर आपले काय होतील पातोळे वारदेतले, पीठ वारदेतलं आणि पातोळे पण. कलर मस्तच येलो हा काकडीच्या किसाचो. हळदीच्या पानात करूची आहेत म्हणून मी काय याच्यात हळद घातलंय नाही. सारणात पण लोक हळद घालतात आणि पिठात पण घालतात, मी काय घातलंय नाही. आता पीठ मळून झाला भागून, सारण पण करून झाला. आता रवला काय पातोळे उकडवायचे. त्यासाठी घेतलंय हळदीची पानं. मग अशी सांगलंय की ही गणपतीच्या आधी घालतात, मग ती छान अशी येतात 10 दिवसात. आता ह्या पानांचे मुंबईत विकत गावतात म्हणून तुकडे करून हे करतात. नाही तर गावी अख्खीच्या अख्खी फक्त ही बाजू कापतात आणि ही देठाकडची आणि ह्याचे पातोळे करून घेतात. पण आता आपल्या मुंबईत विकत गावतात ना, मग ती बचत करून वापरू पाहिजेत. देठाकडचा भाग काढून टाकलाय मी आणि ह्याचे असे 2 मध्ये तुकडे करते. ह्या बघा असा सुरीन जर कापलास ना तर असे हे रेषेवर असा फाटत जातला. आता ह्या मी वाया नाही घालवतलं, ह्या खाली ठेवतलं जेव्हा आपण पातोळे उकडत ठेवतो तसा. ह्या काय टाकून नाही द्यायचा. हळदीची पानं कधी पण कापूक गेलास ना तर सुरी नाही घ्यायची, मग ती अशी मध्येच फाटली जातात. म्हणून कैची घ्यायची आणि असं दोडून घ्यायचा पान आणि अशी कापायची. तुम्ही जर सुरीन कापूक गेलास ना तर मध्ये हे जे रेषा असतात ना त्याने त्या पान मध्येच फाटला जाता, सरळ फाटत येत नाही. आता कैचीन बघा सरळ रेषेत फाटत इला. या आणले तेव्हा मी धुवून घेतलं होतं आणि पुसाण ठेवलेलं आहे. आता आपण असं पिठाचं गोळं घेऊया. थोडंसं असं लांबट करायचं. एवढं लांबट केलेलं गोळं ह्याच्यावर दाबायचं आणि हाताने असा थापत जायचा. तर जसे वडे थापतं तसा नाही थापायचा, हाताच्या बोटाने थापून घ्यायचे पातळ असा सर्वत्र. सारण असा घ्यायचा आणि हा पण असा मधोमध घालायचा आणि मग हे असा दुमडायचा. तर तुमका दाखवते म्हणून असा खालीच दाखवते. मग अशी पुतूर उचलून घ्यायची आणि ही जी हा कडा पूर्ण दाबून घ्यायची अशी. ही बघा अशी दाबायची जायची. असा दिसताना गोळ तर पूर्ण असा दाबून घ्यायचा. तर ही आपली अशी तयार झाली. आता बाकीचे मी तुमका दाखवते परत कसे तयार करायचे. आपले उभे करूचे आहेत ना पातोळे, तसे उभे गोळे घ्यायचे, उभे करायचे असे गोळे. थैच्या थै जर पान दुमडूचा मध्येच, उभ्या नाही पान दुमडूचा, आडव्या, तो गोल गोळ घ्यायचा. आता मी आडव्या पानावर करतले म्हणून त्याचं गोल गोळ घेतलंय. अगदी चिकटत असतात तर तुम्ही वाईस तुपाचा असं हात घेतलास तरी चालत, कारण तांदळाची भरड ती हातात जशी वाईस चिटकतात. हे बघा असं पाण्याचा हात घ्यायचो आणि असा थापत जायचा. पटापट ते रुंद पण होता आणि पीठ सुद्धा हातीक चिटकत नाही आणि त्या पान पण उकलून येत नाही. मधोमध सारण घातलंय आणि ही मी आडवी दुडतलंय, उभी नाही केलंय, ही का आडवी केलंय. आणि ही अशी जसा जसा पीठ आपल्याला दिसतात तशी मी दाबते. जाडी जाडी वाटता पिठाची, थंय अशी दाबून घ्यायची. काढा आधीच पानांका काकडीचा किस थापून घेतलंय
आपली उकड होती ती. पण आता सारण सगळ्यात संपला आणि या उकडीचा या रवला. आता ह्याचा काय करतले मी बिरडी करतले, ती पण बरी लागतात. आणि बिरडी तर आपली तुम्ही बघितलास आणि नाही बघितला असाल तरी आता गणपतीक नक्की बघा कशी बिरडी करायची ती. असं लांबट गोळो करायचो, मध्ये असा भुतूर वड घालायचा आणि ह्या चिपटायचा, झाला. त्याची 3 बिरडी होतली. ही पण छान लागतील हा. की ते आपण पिठामध्ये गुळाचं खडो मीठ वायच घातलं. आता ही जी सारण घालून घेतलंय ती आता दुमड मारून घेतोय. आता आपली सगळी पानं अशी पातोळ्याची तयार झाली. आता ही फक्त 10 मिनिटं लागतली उकडाक. जास्त वेळ वाट बघूची नाही. चाळणीत ठेवलास तरी 10 मिनिटं आणि असा तुमच्याकडे भांडा असाल तरी 10 मिनिटं. आता मगाशी तर माझ्या चुकान पान असा फाटला, मी दाखवलंय तुमका. सुरीन फाडलास तर अशी फाटतली. त्या पान पण मी भुतूर घालतले. वाया कित्या घालवा, वापर करायचो. आता ही अशी एकावर एक ठेवली तरी काय फरक नाही पडत, आपली चांगली उकडान येतली. ह्या माझा आडव्या पान ता पण मी ठेवतले, त्याका खाली घालते की त्या खाली भुतूर जागा. ही लांबडी लांबडी आहेत ना, ती अशी रवणत नाही, ती का अशी दाबून घालू पाहिजे. आणि भाई ती बिरडी आहेत ती पण अशी वर घालून घेऊया. ही बघ, नुसतीच पातोळी करू नये असं म्हणायची जुनी लोक. त्याच्याबरोबर नेवरी मोदक किंवा अशी बिरडी उकडत ठेवायची. आता ह्या भांड्यात मी पाणी घेतलंय, 2 तांबे तरी पाणी घेतलंय. आता लवकर गरम होण्यासाठी त्याच्यावर आपण आता झाकण ठेवूया. आता पाणी गरम झाला. आता ह्याच्यावर आपण पातोळ्यांचा भांडा ठेवूया. ह्यो खाचो त्याच्यात ह्या बरोबर लागतला. ह्या भांड्यात ठेवला की ह्याच्यावर ह्या झाकण. आता फक्त 10 मिनिटं लागतली या उकडू. 10 मिनिटात आपले पातोळे तयार होत. 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण पहिली गॅस बंद करूया. आता आपण झाकण उकलूया. झाकण तापला. हा, मस्त सुगंध येलो आणि पानांचा कलर पण बदललो. जरा पिवळसर झाली आहेत ना पाना. मस्त वाफ येली आणि मस्त आपले उकडून झाले आहेत. हे बघा, पटकन उकळली पानाचू. हे अशी गरम गरम घ्यायची आणि 1 चमचा अशी तुपाची धार सोडायची आणि खाऊक बसायचा. आणि आता ही मी अशीच डिश मध्ये घेतले आणि खातले. माका तशीच आवडतात. त्या हळदीच्या पानाचा वास मस्त. आपण आडवी केलं होतं ती बघा मस्त. ही आता मत्सून कापतलंय. असा दाबून घेतल्यामुळे पुरण खायनाच बाहेर इला नाही. बघू शकतास तुम्ही. ह्या बघा, हे जे पिठाक आपल्या काकडीचे किस आहेत ना ते पण बरे दिसतात. अशी गरमागरम पातोळी घेऊची असा, त्याच्यावर तुपाची धार सोडूची आणि खाऊक बसायचा. असे गणपतीक पण करा, नागपंचमीक पण करा. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन बटन पण दाबायचा. आता विसरायचा नाही. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. धन्यवाद.